रामकृष्ण हरी. जेव्हा देही रज होनी प्रबळ घाली धुमाकूळ स्वकृतीचा, तेव्हा जी जी होती लक्षणे प्रकट. अर्जुना ते नीट ऐक आता, सर्व पदार्थांचे वेटाळूनी जैसी बहुते आकाशी वाहुटळ, तैसे नाना भोग भोगावया देख. देई मोकळीक इंद्रियांसी, परस्त्रीचा भोग मानिना निषिद्ध. रजोगुणे बद्ध जाहला जो, मग शेळी लागे चरवावे जैसे. यथेच्छत तैसे भोग भोगे, सर्वथा अप्राप्य तेवढेच उरे. वेटाळीता सारे परद्रव्य, ऐसा अनावर पोटी लोभ तया. जो का धनंजया रजोबद्ध, पुढे येई ते करावया धावे. प्रवृत्तीच्या हावे भरोनिया, वेध लावी ऐसा बांधावा प्रासाद. किंवा अश्वमेध करावा गा, अचाट हा छंद तयाच्या मना. जो का रजोगुणाधीन झाला, बांधावे तलाव खणाव्या विहिरी. रचाव्या नगरी मनोरम, नाना उपवने नाना क्रीडास्थाने. नाना महावने उभारावी, यापरी अफाट कर्म हाती घ्यावे. बांधोनिया जीवे हीच आस, इह परलोकी नाना भोग घ्यावे. पुरे न म्हणावे भोगिता ते, ऐसी अभिलाषा दुर्भर अपार. सागरही हारस खाय जेथे, आणि अग्नीचेही दुर्भरत्व जाण. कवडी समान ठरे जेथे, आशा तृष्णा घेती मना पुढे धाव. इच्छा घाली विश्व पायांतळी, होता वृद्धिंगत देही रजोगुण. लक्षणे दिसून येती ऐसी, ऐशा स्थिती माझी जरी देह जाय. तरी गती काय तेही सांगू, आशा तृष्णा इच्छा घेऊनही सर्व. रजोगुणी जीव धनंजया, मानुषी योनीत पुन्हा पावे जन्म. करावया कर्म तैसे चिते, राजमंदिरात सुखे बैसो रंको. तरी काय भीक सुखे त्यासी, असो समर्थांच्या वरातीचे खोडे. तरी करबाडे चुकतीना, म्हणूनिया जेथे विसावा नाहीच. कर्माचा ऐसाच व्यापजनचा, तयांच्या पंक्तीस झोपीला तो जाय. फार सांगू काय धनुर्धरा, रजाची या डोही ऐसा गुणे तया. कर्मासक्तांची या कोळी जन्म, आता रजसत्व दोन्हीही गिळून. पावे तमोगुण उत्कर्षाते, तेव्हा अंतर्बाह्य लक्षणे जी देही. सांगू ऐकतीही एकचित्ते, अमावस्या रात्री रविचंद्रहीन. जैसे ते गगन तमोमय, तैसे सर्वथैव तयाचे गा मन. अज्ञाने भरून जाय पार्था, लोपे सारासार विचाराची शक्ती. अल्पहीना स्फूर्ती अंतरात, चित्तही उजाड मती होय जड. कायसा दगड तिज पुढे, माझे अविवेक अंतर्बाह्य देही. होय स्मृतीची ही वाताहात, मग मूर्खत्वाची एकदेव घेव. बद्ध होता जीव तमोगुणे, पार्था निरंतर नाचे अनाचार. इंद्रियांसमोर तयाचिया चित्ता आवडे दुष्कर्म. उल्हासे आजन्म तेच करी, गुबडासी जैसे अंधारीच दिसे. तैसे तयापिसे निषिद्धाचे, निंद्य कर्मी ऐसी उत्कटतेच्छा. जेथे धाव घेई तेथे इंद्रियेही, बडबडू लागे संनिपाता विना. जिंगे मद्यपाना वाचोनिसो, प्रेमा विण वेडा भुलोनिया जाय. तैसी स्थिती होय तयाची गा, चित्त तरी गेले ठिकाणावरून. परिते उन्मन नवे साच, होनी उन्मत्त ऐसा मोहाधीन. करी रात्रंदिन अनाचार, काय सांगू फार लक्षणेही जाण. पोषित मोगुण निज बळे, ऐशा स्थिती माझी जरी मृत्यू घडे. तरी सवे जोडे सर्व ही ते, राई पण बीजी साठवून. अंगाते सांडवून जाय जरी, तरी तेची बीज अंकुरता साच. होय राईचेच झाड पुन्हा, ना तरी दिपासी पाजळोनी अग्नी. सर्वथा विजोनी गेला जरी, तरी तया दीपी अस्तित्व तयाचे. परिपूर्ण साचे नसे काय, म्हणून संकल्प तमोगुणे युक्त. आणि देहपात घडे जरी, तरी जीवा लागी पार्था निसंदेह. पुन्हा तमोदेह घेणे पडे, बहु बोल काय तमोवृद्धी होय. आणि देह जाय जरी पार्था, तरी पशुपक्षी कृमी कीटकांचा. ना तरी वृक्षाचा जन्मजीवा, याची साठी जे सत्वगुणयुक्त. सर्व ते सुकृत वेदवाक्ये, म्हणून त्या पुण्या सुख ज्ञान फळ. सात्विक सरळ लोकोत्तर, दिसावया रम्य कडू वृंदावने. तैसी रजोगुणे होती जी, ती सर्व कर्मे दाखवनी सुख. दुःखरूप देख फळ देती, ना तरी निंबोळ्या दिसाया सुंदर. अंतरी जहर परी जैसे,
तैसी जी जी कर्मे रजोगुणोत्पन्न जाण तरी दारुण दुःखदायी. विषांकुरा जैसे विष हेची फळ येतसे केवळ धनुर्धरा. तैसे जे जे कर्म तमोगुणोत्पन्न तयाचे अज्ञान हेची फळ. जैसा दिनमाना सूर्यनारायण सत्वची कारण तैसे ज्ञाना. निजस्वरूपाचे जैसे विस्मरण होतसे कारण जीवदशे. तैसा रजोगुण धनंजया जाण होतसे कारण लोहा लागी. त्यास परिमोह प्रमाद अज्ञान इत्यादी मलिन दोष संग. तम हेची मूळ तयाचे सर्वथा जाण बुद्धिमंता धनंजया. तळहाती जैसा आवळा घेऊनी सर्वही बाजूनी दाखवावा. विचाराच्या डोळा तैसे भिन्न भिन्न येथे तिन्ही गुण दाखविले. तव कळो आले रजतमो गुण सर्वथा कारण पतनासी. एक सत्वगुण ज्ञान सुखदाता जाण पंडुसुता सुनिश्चये. म्हणून या चौथी जैसी ज्ञानभक्ती सर्व त्यागे घेती ज्ञानी लोक. जय जय रघुवीर समर्थ.